दरम्यान रोहित पवार यांनी विमान अपघाताचं राजकारण करू नये. अजित पवार जिवंत असताना तुम्ही कसे वागलात असा सवाल राधाकृष्ण विखे पाटलांनी केला. संधी असूनही अजित पवार ज्यावेळी हयात होते त्यावेळी तुम्ही कसे वागला अजित पवारांबरोबर हे लोकांना माहित नाही का? तुम्ही कसे वागलात, तुमचे काका कसे वागले, अजित पवारांना तुम्ही सन्मान मिळू दिला का कधी? काँग्रेसच्या काळामध्ये जास्त जागा राष्ट्रवादी येऊनही त्यावेळी अजितदादांना मुख्यमंत्री पदाची संधी कोण नाकारली? याचे एकदा उत्तर द्या ना महाराष्ट्राला. हे तुम्ही काय याचं भांडवल करण्यापेक्षा मला वाटतं 100% सरकार चौकशी करेल. सीबीआय इन्क्वायरी आवश्यकता असेल, मान्य मुख्यमंत्री निर्णय करतील. त्याचं भांडवल करू नका ना. अजित पवारांना ज्यावेळी संधी होती राज्याचा मुख्यमंत्री होण्यामध्ये त्यावेळी काय नाही संधी तुम्ही दिली?